पाठीवर तुम्ही कुठेही जा, कितीही मोठे व्हा, पण भूतकाळ डोकावताना पहिले आपल्या डोळ्यासमोर येते ते आपले गाव, त्या गावातील आपले बालपण, तो सुखाचा काळ. आणि मग समोर येते ही माझी शाळा, कधी डोळ्यात पाणी आणणारी, तर कधी ओठावर हसू उमटवणारी. आपली शाळा, माझी शाळा. समोर येतो तो आठवणींचा खजिना, आणि नकळत ओठांवरती येते ती मनाला भावलेली माझ्या शाळेची प्रार्थना. हीच मुची प्रार्थनान, हेच मुचे मागणी. हीच मुची प्रार्थनान, हेच मुचे मागणी. माणसाने माणसाशी माणसा समवागणे. धर्म जाती प्रांत भाषा द्वेष सारे संपू दे. एक निष्ठा एक आशा एक रंगी रंगू दे. शाळा, माझी शाळा. खरंच किती भारी वाटते ना हे शब्द देखील उच्चारताना. आठवते गजबजलेले पटांगण, आठवते माझी शाळा. कौलारू छताखाली लाकडी टेबल, भिंतीवर फळा, रंगीबिरंगी खडूने रंगलेल्या भिंती, गणिताची सूत्रे ही विज्ञानाची गती. म्हणी, वाक्यप्रचार, धडे व्याकरणाचे, छान रेखाटलेले नकाशे भूगोलाचे. तेव्हा खूप वाटायचं जगाकडे पाहताना आपणही लवकर मोठे हो, इथे बांधल्यासारखं वाटतंय. आता कळतंय शाळाच बरी होती, कारण आज जगाच्या बाजारात हरवल्यासारखं वाटतंय. तेव्हा मी शाळेत जात होतो, आता लोक शाळा करायला लागले. तेव्हा आकडेमोडीने समीकरणे जुळत होती, आता मात्र पैशाने समीकरणे जुळू लागले. कधीही न संपणारा गृहपाठ लिहितो आहे, वाढत्या गरजांना कुठे किनारा आहे. स्वच्छ मनमोकळे जगण्याची तीच खरी सुरुवात होती. आजच्या एसीतील शांत एकांतापेक्षा माझी गजबजलेली शाळाच बरी होती.
जशी पोटामध्ये गोळा तरी पिलवती लळा माझी शाळा. ती वाट अशी सैरड जशी पोटामध्ये गोळा तरी पिलवती लळा माझी शाळा. शाळा शाळा माझी शाळा, शाळा शाळा माझी शाळा. रडत रडत आलो जिथे गेलो रडू नाही, घडत घडत गेलो जिथे रोज धडपडूनी. चुकलो जिथे मस्ती करून थकलो कधी नाही, मार खाऊन मॅडमचा शिकलो बरच काही. ती गोड आठवण ते रम्य बालपण आज पुन्हा वाटे हवे. माझी शाळा मला आजही आठवे रे, पुन्हा शाळेमध्ये मला वाट